श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे ओलं खोबरं आहे. एक नारळ घेतलाय, थोडंसं कमी केलंय. हे गूळ आहे त्याच्यामध्ये घालायला खोबऱ्यामध्ये. ही वेलची पूड आहे. हे तांदळाचं पीठ आहे. हे मीठ आहे चवीपुरतं टाकायला. थोडंसं तेल ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये घालायला. आणि हे पाणी ठेवलं आहे. हे पीठ मी 3 पेले घेतलेले आहे. हे बारकी ग्लास ही. आणि तेवढंच पाणी ठेवलं आहे मी. ते आता नंतर उकळणार. पहिला आधी मी चुरण करून घेते खोबऱ्याचं तयार. चला तर मग करूया तयार. आता खोबरं टाकून घेते. लंगडी तापली आहे. ही बघा, ही लंगडी माझी ते सांगत मच्छी करतो म्हणून, पण आम्ही मच्छी कधीच करत नाही याच्यामध्ये. एकाने कमेंट केलेली होती. हां, एका ताईने कमेंट केली होती तुम्ही याच्यामध्ये मच्छी पण बनवतात, पण आम्ही मच्छी याच्यामध्ये अजिबात बनवत नाही. कधी पण तुम्ही बघा याच्यामध्ये मी खोबरंच बनवते. आमचं पहिल्यापासूनचं आहे भांडं. आमच्याकडे गणपती पण यायचा तेव्हा पण आम्ही ह्याच्यामध्येच हे करायचं. यावर्षीच माझ्या आमच्या काकांकडे आहे तिकडे गणपती. नाही तर आमच्याकडे गणपती पण यायचा, 5 दिवस असायचा. यावर्षी आमच्या काकांकडे आहे तिकडे, म्हणून आम्हाला ही लंगडी लागायची खोबरं बनवायला. हे गूळ टाकलं आता. थोडंसं एकदम हे किंचित मीठ चवीपुरतं. ढवळून घेते. थोडीशी साखर टाकली ना काही चुरण जरा चांगलं लागतं, चविष्ट एकदम. थोडीशी टाकायची, 1 चमचा किंवा अर्धा चमचा. तेवढं टाकलं. आता हे आटून घ्यायचं पूर्ण. काय लोक याच्यामध्ये तूप पण टाकतात, पण तूप टाकलं ना का थोडं जरा चिकट होतं. असं आमचं हे आहे, आम्ही म्हणून टाकत नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये आता मी थोडी वेलची टाकून घेते. आता सुकं झालंय गूळ. एक चमचा थोडंसं. व्हायला पाहिजे खोबरं. आता मी गॅस बंद करते. हे बघा असं सुकं झालं एकदम. हे पाणी ठेवलंय आता उकळत. हे पीठ हे करायला त्याच्यामध्ये. त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया. पाणी उकळी आली का मग ते पीठ त्याच्यामध्ये टाकायचं. वाफवायचं. तुमचं तेल टाकूया याच्यामध्ये. ते म्हणजे पीठ चिकटायला नको, चांगलं येतं व्यवस्थित मग हे करून. पाण्याला आता उकळी आली आहे. आता गॅस थोडा मी बारीक करते. पीठ ओतायचं आहे. जेवढं पीठ घेणार तेवढंच पाणी ठेवायचं आपण. हे आता बरोबर पाण्यामध्ये हे झालंय, चांगलं हे होऊन आलंय मग त्याच्यामध्ये पाणी बरोबर झालंय. आता मी 2 मिनिटासाठी फक्त त्याच्यामध्ये झाकण ठेवणार आणि गॅस बंद करून टाकणार वाफ येण्यासाठी.
आता हे वाफवलेले पीठ मी परातीत काढून घेतलं आहे. आता हे गरम गरम थोडं गरम असतानाच मळून घ्यायला पाहिजे. थोडं थंड पाणीला हात तसं लावून लावून हे बघा असं असं खूप गरम आहे हे. गरम मळलं तरच ते चांगलं येणार पीठ. खूप गरम आहे, माझे हात भाजत आहेत. ते हळूहळू घ्यायलाच पाहिजे. पाणी कुठलं आहे? हे पाणी असं चांगलंच आहे पाणी. मी थंड असं हे करून करून मी घेते मळून. खूप गरम आहे पीठ. असं हे आता मळत हे बघा असं हे पीठ आता मळून झालंय. हे बघा नरम असं एकदम असं मळून एकदम पाणी लावून लावून जरा थंड हांड्याचा हात लावून असं घेतलं पाहिजे पाणी. हे बघा असं थोडं थोडं हे बघा हे आता असं मळून घेतलं आहे पीठ. हे बघा असं नरम झालं आहे बघा एवढं. आणि असं तिला पीठ लावून असं दाबून घ्यायचं आहे एका साईडने असं. जेवढे आपल्याला लहान पाहिजे तर लहान, मोठे पाहिजे तर मोठे. मी थोडे मोठेच घेतले. असे हे करत जायचे, पाती बनवत जायचे. ह्या अंगठा आहे ना आणि ही बोट असं असं करत केलं का ते खोल होतं. थोडं थोडं मध्ये मध्ये असं पीठ लावायचं, सुकं पीठ. हे आता मध्ये राहतं आहे ना, ते नंतर हळूहळू खोल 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 जातं. मग ते आपण मध्ये मध्ये थोडं थोडं पीठ लावलं. करत जायची पाती. मोठी झाली. मध्ये जरा असं खोल पातळ करायचं म्हणजे पीठ जास्त लागत नाही. अशा पाकळ्या घ्यायच्या. जेवढ्या पसतील तेवढ्या आपण घ्यायच्या, 7 घ्यायच्या, त्याच्या पुढे घ्यायच्या. एवढं पीठ जरा जास्त झालं तर आपण काढून टाकायचं. आता हे पातोळी आमच्या तळ कोकणमध्ये ना 5 प्रकार करतात. असे पातोळी, मोदक, भंडारा, लाडू आणि बिरडी. तर मी आज 5 प्रकार दाखवणार तुम्हाला कसे करतात ते. आता हे पहिले मोदक झाले, आता हे पातोळ्या करते. तर एक असं हे ठेवून ह्याला आम्ही भंडारा बोलतो. हे असं करायचं, असे मिटून घ्यायचे पूर्ण. हे असं हे असं करून ह्याला आम्ही भंडारा म्हणतो. कोकणामध्ये 5 प्रकार करतात गणपतीच्या पहिल्या दिवशी. असा लाडूचा प्रकार करायचा. असं घालायचं. 3 प्रकार झाले, हा 4था प्रकार. मधोमध ते खोबरं घालायचं आणि असं गोल गोल करायचं.
त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घातलं मी आणि असं हे मळून घेतलं आणि असं प्रकार करायचा असा. याला आम्ही बिरडी बोलतो, बिरडी. हे बघा, याच्यामध्ये खोबरं घालून मळून घेतलं आहे ते. म्हणजे हा 5वा प्रकार आहे. थोडे बारीक करायचे असे. हिला आता मी जरा तेल लावून घेते डाळीला. तेल लावून घ्यायचे पूर्ण, म्हणजे ते डसणार नाही खाली. थोडंसं तेल टाकते अजून. असे झालं पूर्ण लावून जाळी ठेवली. आता आपण मोदक संपूर्ण लावून घेऊया. हे आता 10 मिनिटं आपण उकळत ठेवायचे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. 10 मिनिटं उकळत ठेवायचे. हे बघा, अशा प्रकारे आता उकडून झाले आहेत माझे मोदक. आता मी गॅस बंद करून ठेवते. आणि हे बघा, आता हे खाली घेते थांबा.